पुढची बातमी पाहूयात. शासनाच्या जलजीवन मिशन अंतर्गत प्रत्येकाला 50 लिटर शुद्ध पाणी देण्याचं आश्वासन हवेतच विरल्याचं चित्र अलिबाग तालुक्यातल्या बोडणी गावात दिसत आहे. बोडणी गावातील नागरिक आजही पाण्यासाठी वणवण करत असल्याचं चित्र आहे. 40 वर्षांपासून त्यांचा हा त्रास कमी झालेला नाही. गावात पाणी योजनेसाठी करोडो रुपये खर्च करूनही बोडणीकर पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. गावातील महिलांना गावाबाहेर रस्त्यावर जाऊन MIDC च्या नळावर पाणी भरण्याची वेळ आली आहे. त्यामुळे आमचा हा त्रास शासनाला कधी कळणार, गावात पाणी केव्हा येणार असे प्रश्न महिला विचारत आहेत. मला पाण्याचा त्रास सांगू, शिमग्या वक्तात असायचा वैसाखाचा जाम त्रास होत आहे पाण्याचा लय. तेव्हा आम्हाला आता मिळतंय हो पाणी, कंच पण मिळतंय, पण तेव्हा पाणी आम्हाला खरं होय मथ आहे ना तसे पाणी आहे वापरावचं पण पिवाचं पण सगळं पाणी आम्हाला इकतच घ्यायला लागतंय. आलं तर 5-6 दिवस येत आहे, नाही तर मग येई उन्हा 2-3 दिवस, नाही तर मग 15 दिवस नाही असं पाणी आणि आहे. आणि इथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजेश भोसतेकर यांनी. अलिबाग तालुक्यातील बोडणी या गावामध्ये पाण्याची समस्या गेली 40 वर्षापासून आहे तशीच आहे. अनेक योजना या ठिकाणी पाण्यासाठी राबवण्यात आल्या आहेत, मात्र अद्यापही करोडो रुपये खर्च करूनही येथील नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. आता तुम्ही पाहू शकता गावामध्ये पाणी नसल्याकारणाने या नागरिकांना या ठिकाणी रस्त्यावर असलेल्या नळावर येऊन पाणी भरावं लागत आहेत. तर पाणी नसल्याकारणाने अनेक वेळेला त्यांना विकत पाणी घेऊन आपला उदरनिर्वाह करावा लागत आहे. या पाण्यासाठी त्यांना रात्रंदिवस धावपळ करावी लागत असल्याकारणाने यांना पाणी मिळणार कधी हा प्रश्न सध्या हे नागरिक या ठिकाणी विचारत आहेत. राजेश भोसतेकर, SAM TV, रायगड.